भाजपा अधिवेशनात अमित शहा यांनी शरद पवार यांच्यावर निशाणा साधला. शरद पवार हे भ्रष्टाचारांचे सरदार. शरद पवारांनी भ्रष्टाचाराला राजाश्रय दिला. शरद पवार यांच्या खोटारडेपणाला जनता भुलणार नाही. अमित शहा यांनी शरद पवार यांच्यावर टीका केली. अमित शहा यांनी आपल्या भाषणात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांच्यावर सडकून टीका केली. शरद पवार हे भारताच्या राजकारणातील भ्रष्टाचाराचे सर्वात मोठे सूत्रधार आहेत अशी खोचक टीका अमित शहा यांनी केली. अमित शहा यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरूनही शरद पवार यांच्यावर निशाणा साधलाय. आम्ही 2014 मराठ्यांना आरक्षण दिले, सरकार कुणाचे आले आणि आरक्षण गेले, आता पुन्हा आम्ही सत्तेत आलो आणि आरक्षण आले, त्यामुळे आरक्षणासाठी भाजपचे सरकार यायला हवं. शरद पवारांची सत्ता आली तर आरक्षण गायब होईल. जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात भाजपचं सरकार येतं तेव्हा तेव्हा मराठ्यांना आरक्षण मिळतं. शरद पवारांची सत्ता आल्यानंतर आरक्षण जातं असं म्हणत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राष्ट्रवादीचे सर्वे सर्वा शरद पवार यांच्यावर हल्ला बोलला. भ्रष्टाचार का सबसे बड़ा सरगना भारत की राजनीति में है तो शरद पवार है, इसमें मेरे मन में कोई कंफ्यूजन नहीं. आप क्या आरोप कर रहे हो हम पर? इस देश में कोई भी सरकार में भ्रष्टाचार को संस्थागत करने का काम, इंस्टीट्यूशनलाइज करने का काम अगर किसी ने किया तो शरद पवार आपने किया है. मैं डंके की चोट पर कह कर दिया, हम पर आप भ्रष्टाचार का आरोप लगा रहे हैं. और इस बार शरद पवार जी, मेरा ये बापट सभागृह में बैठा हुआ कार्यकर्ता ढंग से जान गया है, आपके झूठ नहीं चलेंगे, मैं बता कर देता हूं. भ्रष्टाचार का सबसे पवार साहब, आप कहते हो कि आपने विकास किया, ये महाराष्ट्र के सहकारी साकर कारखाने, महाराष्ट्र के किसाने का समृद्धि का राजमार्ग. 10 साल तक पवार साहब आप कृषि मंत्री सहकारिता मंत्री थे. 10 साल तक 10,000 करोड़ का इनकम टैक्स का प्रश्न आप सॉल्व नहीं कर पाए थे. मैं सहकारिता मंत्री गया, मोदी जी के पास फाइल लेकर गया, 1.5 मिनट में 10,000 करोड़ का साकर कारखानाओं का काम नरेंद्र मोदी. आप जो 10 साल तक नहीं कर पाए वो मोदी जी ने 1.5 साल में किया. जुन्या काळातील भ्रष्टाचाराच्या आरोप असताना जे काय एकूण नेते फोडून त्या ठिकाणी स्वतःच्या पक्षात घेतले किंवा त्या पक्षांना सहकारी पक्ष म्हणून घेतले त्याचं निश्चित आत्मचिंतन करावं. या ठिकाणी पवार साहेबांच्यावर टीका करत असताना पवार साहेबांच्यावर टीका केल्याशिवाय महाराष्ट्रात हेडलाईन होत नाही एवढ्या फक्त क्षुल्लक आणि बालिश दृष्टिकोनातून आजच त्यांचं हे स्टेटमेंट आहे. मला असं वाटतं की त्यांचं स्टेटमेंट, त्यांनी ज्या पद्धतीने महाराष्ट्र, बिहार, दिल्ली, उत्तर प्रदेशमध्ये मोठे मोठे भ्रष्टाचारी नेते फोडून आपल्या बरं घेतले ते एकूण पाहता हिंदीतली जी म्हण आहे की सोच वे खाके बिल्लीचेरी हज को, तशाच प्रकारचा हा एकूणच नाही का बालिश आणि उद्योगी नाही का प्रकार मला वाटतो. पण मला एक नक्की ठिकाणी सांगावं असं वाटतं की त्यांनी त्यांचे एकूणच सरगना नरेंद्रजी मोदी यांना नक्की विचारावं की त्यांनी नेमकं राजकारणामध्ये पवारसाहेबांचं कशासाठी पोट धरलं होतं. पवार साहेबांच्या बद्दल त्यांनी आधी इतिहास जाणून घेतला असता तर बरं झालं असतं, परंतु भ्रष्टाचाराचे सरगना म्हणून ते जर पवार साहेबांना म्हणाले तर गुंडागर्दी आणि गुन्हेगारीचे सरगना असलेले अमित शहांनी पवार साहेबांवर टीका टिप्पणी करावी एवढे ते मोठे नाहीयेत. महाराष्ट्राचे लोक, मराठी माणूसच आता याला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाहीये. कृषी क्षेत्र असो, सहकार क्षेत्र असो, युवा असो, महिला असो, पवार साहेबांनी शेतकऱ्यांसाठी जी कामं केली आहेत ती अमित शहांना माहिती नाही आहेत. मंडल आयोगाचं विरोध कोणी केला होता तो भाजपने केला होता. आज 27% आरक्षण शरद पवारांमुळे महाराष्ट्रामध्ये मंडल आयोग लागू झाला होता. कुठल्याही आरक्षणाच्या विरोधात शरद पवार नसताना त्यांच्याविषयी अशा प्रकारे बोलणं अमित शहांना शोभणारं नाहीये. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.